जगदंबा आदिमायादी भगवती हिच्या सानिध्यातून हिच्या आशीर्वादानं आज हे विठ्ठलादेवी देवस्थान आणि विठ्ठलादेवी देवस्थान पूर्वाजित करण्यासाठी हळणतळण ग्रामस्थ जो बेताल रवळनाथ देवता आणि यांच्या शब्दानं पाशासारख्या जगदंबा भगवतीच्या शब्दानं पाट्यावरील हरेश्वर या देवतेंच्या शब्दानं आणि या देवतेची पुनर्प्रतिष्ठापना पावत केलेली आहेत। आज 16 वर्ष होऊन गेली आणि या 16 वर्षामध्ये या संपूर्ण कांबळी कुटुंबीय आज त्यांची ज्ञाती बांधव ज्या ज्या ठिकाणी आहे, सावंतवाडी संस्थानासारख्या ठिकाणी आहे, रेडीसारख्या ठिकाणी आहेत, पाशासारख्या ठिकाणी आहेत, पणजीसारख्या ठिकाणी आहेत, थिवीसारख्या ठिकाणी आहेत, पिरणासारख्या ठिकाणी आहेत आणि संपूर्ण कुटुंबीय आणि समस्त आज हा बामणवाडा आणि यातील संपूर्ण हे रहिवासी कुटुंबीय आणि यांच्या वतीनं प्रतिवार्षिक सालावादप्रमाणे आज हे यंदाचं 15वं म्हणजे 16 वर्ष झाली या स्थापनेला आणि याप्रमाणे समस्त ही कुटुंबे एकत्रित येऊन ही वार्षिक सेवा चरणाची ऋतू करतात आणि या सेवेकडून ही जगदंबा आणि या देवीच्या कृपेकडून संपूर्ण ही कुटुंबीय त्यांना सुख शांती वैभव आयुष्य आरोग्य सर्व काही प्राप्त झालेलं आहे आणि आता हा उत्सव समस्त ही दोन्ही कुटुंबीय ग्रामस्थ आणि संपूर्ण कांबळी कुटुंब एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात आणि हा उत्सव साजरा करीत असताना संपूर्ण हा दीपोत्सव म्हणून दुग्धोत्सव सगळ्या सुवासिनी एकत्र येऊन ही सेवा ऋतू करतात आणि त्यांना संपूर्णपणे या ठिकाणी सायंकाळी या येथील जो बामणवाडाने याची सर्व सुवासिनी आणि समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने या ठिकाणी महानैवेद्य प्रसाद दुपारच्या वेळेला संपूर्ण भक्तगणांना महानैवेद्याचा प्रसाद आणि अशा प्रकारची धार्मिक सेवा केली जाते आणि या देवीच्या चरणाची जे जे भक्तगण आलेले आहेत त्या त्या भक्तगणांच्या ज्या ज्या काही इच्छा आहेत आकांक्षा आहेत त्या संपूर्णपणे या देवतेच्या आशीर्वाद करून पूर्ण झालेल्या आहेत आणि अशा प्रकारची जगदंबा आणि या ठिकाणी समस्त ग्रामस्थांचं मागणं करतो या लेकरांना सुखशांती प्राप्त व्हावी, समस्त या ग्रामस्थांच्या शुभेच्छा पूर्ण व्हाव्यात अशा प्रकारचे आशीर्वाद या देवतेने समस्त या कुटुंबियाला दिलेला आहे। तशा प्रकारे ही सेवा आणि आता आपण रोजाबंदी या ग्रामस्थ कुटुंबियांच्या साहाय्यानं या ठिकाणी रुजू केलेलं आहे।